नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमी मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघूया टाटा पॉवर. टाटा पॉवर बरोबर एक आपण अजून दुसरा एखादा स्टॉक पॉवर कंपनीचा कम्पेअर करून बघू की आपल्याला कोणा बरोबर जायचं आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की टाटा पॉवर स्वस्त आहे, टाटा पॉवर स्वस्त आहे, टाटा पॉवर मध्ये खूप चांगले दिवस येणार आहेत. दिवस येणार आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हाला लॉंग टर्म पोर्टफोलिओ मध्ये याला ठेवून द्यावं लागेल. स्विंग साठी तुम्ही याच्यामध्ये काम करायचा प्रयत्न करू नका. माझं असं प्रामाणिक मत आहे की जेणेकरून तुम्हाला आता पैसे घेतले लगेच 15 दिवसामध्ये पैसे पाहिजे, 20 दिवसामध्ये पैसे पाहिजे, 20 दिवसामध्ये सुद्धा खाली येऊ शकतो, 1 महिन्यामध्ये सुद्धा खाली येऊ शकतो. अशा स्टॉक वरती तुम्ही शक्यतो पैसे स्विंग साठी लावू नका. कारण इथे मार्केटमध्ये आपल्याला फक्त विचार पडलेला असतो की आता इथे पैसे लावले तर माझे होते, पैसे जमतील, पैसे मिळतील, असं नसतं. काहीतरी विचार करायचा असतो की अनालिसिस करायचं असतो की नक्की आपण कोणाबरोबर जायचं, कोण कोणती ग्रोथ चांगला करू शकतो. आता विचार करायला गेलं तर याची बरी किंमत कमी आहे, याची किंमत कमी आहे. कोणाच्या बरोबर? या टोरंट पॉवरच्या बरोबर टाटा पॉवरची किंमत कमी आहे, फक्त 259 आणि इथे 730. तरी पण मी विचार करतोय टाटा पॉवर पेक्षा तुम्ही टोरंट पॉवर मध्ये पैसे लावलेले कधीही चांगले. कारण त्याचा जर पी रेशो बघितला तर 16 आहे, स्वस्त आहे, आणि याचा पी रेशो आहे 24, म्हणजे हा महागडा स्टॉक आहे. बरोबर, तर मला असं वाटतं की तुम्ही टाटा पॉवर बरोबर जर काम करायचं असेल तर तुम्हाला इथे काहीही करून लॉंग टर्म साठी बघावं लागेल. लॉंग टर्म साठी पैसे मिळणार. लास्ट टाइम जो मी व्हिडिओ बनवला होता 178 बाय करा, जवळजवळ आता इथे 176 झालेला आहे, म्हणजे जवळजवळ 100 पॉईंट मिळालेले आहेत. पण त्याला 4-5 महिने झाले, मला वाटतं मे महिन्याच्या आसपास किंवा मार्च महिन्याच्या आसपास मी व्हिडिओ तुम्हाला दिलेला होता. बरोबर, तर मला असं वाटतं की तुम्ही काहीही करत असताना विचारपूर्वक करावं. कारण आता इथे टेक्निकल मी जेव्हा बघायचा होता, फंडामेंटल लास्ट टाइम बघितलेलं आहे, फंडामेंटल चांगले आहेत, ओके, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला याच्यावरती स्विंग ट्रेड करत असताना काहीतरी आपल्याला इथे खरोखर पैसे मिळतात का स्विंग मध्ये ते बघणं गरजेचं असतं. आता इथे एक ट्रँगल पॅटर्न बनतो आहे आणि हा ट्रँगल पॅटर्न जर का ब्रेकआउट झाला तर पुन्हा खाली तुम्हाला येणार आहे. हा कुठेपर्यंत येणार आहे? तर बरोबर इथंपर्यंत येणार, म्हणजे 244 पर्यंत येणार. आता 244 पर्यंत आपण खाली येईल का? येऊ शकतो, काही होऊ शकतं. कारण 252 च्या खाली, 270 खाली येऊ शकतो, 244 खाली पण येऊ शकतो. आपण कुठे बाय करायला पाहिजे याची मार्केटमध्ये सीमा नसते. आपल्याला फक्त एवढंच वाटतं की आपल्याला बाय करायचं आहे, मार्केटमध्ये कधीही बाय करा. पण योग्य वेळ कुठली आहे जर नसेल समजत तर तुम्ही असं टेक्निकल चार्ट लावा, सपोर्ट रेजिस्टन्स असे मार्क करा. बघा याच्यातून इथे खाली चाललाय, इथे सेल करून टाका. याच्या खाली जर गेला सेल करून टाका, कारण इथेपर्यंत जाणारच आहे तो. याच्या पण खाली गेला सेल करून टाका, कारण तो इथेपर्यंत पुन्हा जाणारच आहे. बरोबर, जर का तुम्ही खाली गेला पुन्हा बाय करायचा तुम्हाला, हे करू शकता. पण ब्रेकआउट झाला वरती इथे तर तो इथपर्यंत जाणारच आहे असं नाही, इथून तो परत खाली येऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला खूप काही बघावं लागलं. आता जर का मी बघितलं डेली चार्ट, बघा डेली चार्ट वरती आपण बघूया काय चाललंय. डेली चार्ट वरती असं समजतंय मला, डेलीचे ब्रेकआउट 2-3 कॅन्डल होतच नाहीत, खाली खाली खाली, म्हणजे विकनेस दाखवत आहे. बरोबर, आणि ते एक पॅटर्न बनलेला आहे, तो पेरिश पॅटर्न आहे, दिसतो आहे. आता विकली बघूया, विकली सुद्धा चार्ट असाच दाखवतोय आपल्याला. 1-2-3 कॅन्डल खाली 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 चालल्या, याच्या खाली वरती जातच नाही. म्हणजे हा क्लोज किती आहे बघा, क्लोज आहे 268. आता 268 वरती क्लोजच होत नाही. मग समजा ह्या 268 वरती आता पुन्हा जर का तो गेला तरच वरती मुवमेंट मिळणार आहे, नक्की आहे. म्हणजे तुम्ही जर स्विंग करायचं असेल तर 268 वरती 1-2 दिवस क्लोज झाला तर तुम्ही घ्या, आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं टार्गेट 280 किंवा 290 मिळू शकतं. बरोबर, याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर का स्विंग करायचं नसेल आणि जर तुम्ही बघायचं असाल तर इथे 251 ला आला बाय करा,
45 ला 26 ला आला, बाय करा, 230 ला आला, पुन्हा बाय करा. आता मंथली कॅन्डल बघूया आपण. ही आहे मंथली कॅन्डल. आता मंथली कॅन्डल 276 च्या वरती क्लोज पाहिजे. आता 276 च्या वरती जर का क्लोज झाला तरच आपल्याला वरचं टार्गेट मिळणार आहे. तर त्या हिशोबाने आपल्याला पुढे ट्रेड करत जायचं आहे. मला असं वाटतंय की तुम्ही हा जो चार्ट बघताय इथं खूप मोठा सप्लाय झोन आहे, आणि या सप्लाय झोन वरून तुम्ही जर का बाय केला असाल तर थोडस तुम्ही थोडा वेळ फसू शकताय. फसू शकताय म्हणजे पैसे तुमचे अटकून होतात, फसायची गरज नाही. कारण आपण लॉंग टर्म साठी जर घेतला असेल तर हा स्टॉक लॉंग टर्म साठी खूप चांगला आहे, आणि पुढे जाऊन याच्यामध्ये खूप चांगले पैसे मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही फक्त याचा मंथली चार्ट जर बघत असाल तर इथे तुमच्याकडे जे कॅन्डल पॅटर्न बनलेला आहे, समजा या कॅन्डल पॅटर्नच्या खाली इथे बघा 252 च्या खाली जर का क्लोज झाला तर मग मात्र तुम्हाला 240 चं टार्गेट नक्की मिळू शकेल. अशा हिशोबाने मला टाटा पॉवर मध्ये व्ह्यू मिळत आहे येणाऱ्या दिवसाचा. आता तुम्ही बाय कुठे करायचं, सेल कुठे करायचं, आणि स्विंग कुठे करायचं, आणि तुम्ही पोझिशनला किंवा लॉंग टर्मला कुठे बाय करायचं, जसं सांगितलंय त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. मित्रांनो, आज आपल्या बरोबर कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांना सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.